ठीक आहे, व्हिडिओची सुरुवातीला तुम्हाला रेसिपी दाखवतो. सुरुवातीपासून तोंडाला आपल्याला पाणी सुटू द्या, म्हणजे रेसिपी बघायला अजून मजा येईल आपल्याला. आणि चीज पण त्याच्यामध्ये पिघळतोय, मेल्ट होते. रेसिपी आता एकदम मस्त झाली, तुम्ही बघा जरा. आता गरम गरम खायची सुरुवात करा. बघू दे तरी रेसिपी. नमस्ते. आज मी एक जादा नमस्ते बोलणार आहे. ती छोटी शर्वरी माझे व्हिडिओ बघते ना, तिला माझा नमस्ते आवडतो, पण तिच्यासाठी खास नमस्ते. म्हणजे तू कमेंट वाचते ना? वाचली कमेंट म्हणून तर मी बोलले. माझं नाव कसं लक्षात राहिलं, शर्वरी. तर तिच्यासाठी एक खास नमस्ते जास्त बोल. म्हणजे तुम्ही पण कमेंट करा, म्हणजे तुम्हाला पण रिप्लाय भेटू शकतो लाईव्ह, है ना? मराठी असेल तरच वाचते ना. इंग्लिश असेल तर मी सांगतो तुला. आता मी हा एक छोटा डबा घेतलाय बघा. ह्याच्यामध्ये सर्व आपल्याला साहित्य मिक्स करायचं आहे. हा एक कांदा घेतलाय मोठा आणि बारीक कापून घेतलाय. एक टोमॅटो घेतलाय, हा छोटा टोमॅटो आहे, ते पण बारीक कापून घेतलाय. एक 3 हिरवी मिरची घेतली आहे, बारीक कापून घेतली आहे. थोडी त्याच्यामध्ये 2 चमचे कांद्याची पात टाकते. आता त्याच्यामध्ये हे बघा, पाव चमचा मिरची मसाला घेतलाय, पाव चमचा हळद आणि पाव चमचा ओवा, कारण बेसन आहे ना म्हणून मी ओवा घेतलाय. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर. हे आपलं सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे पाव चमचा अर्धा चमचा जसं असेल ना आपलं साहित्य तसं मीठ टाकायचं. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला 4 चमचे बेसन टाकायचं आहे. पहिलं बेसन टाकलं ना हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं मिश्रण आपल्याला घट्ट बनवायचं आहे. आता मी गॅस पेटवलाय, तवा पण तापायला ठेवलाय. डायरेक्ट त्यात बुडवलं. एका बाजूनच बुडवायचा. हा बुडवलाय ना, हा आता तव्यावर टाकायचा. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलंय. गॅस आपला बारीक ठेवायचा. त्याच्यावरती हे बटाटा शिजवून घेतलाय आणि मॅश करून घेतलाय, चमच्यानी मॅश केलाय. एक बटाटा आहे. आता त्याच्यावरती हे बटाटा असं थोडं थोडं टाकायचं. आता बटाटा टाकलाय, त्याच्यावर थोडीशी चिली फ्लेक्स टाकायची, थोडी थोडी टाकायची. आता याच्यावरती थोडासा बटर टाकायचा आणि थोडासा तेल टाकायचा वरती, म्हणजे त्याचा उलटा उलटा फिरवायचा आहे ना, मग तो चिटकणार नाही खाली. आता हे आपल्याला उलट फिरवायचं आहे. उलट फिरवायचं आणि असं आपलं शेप दाबून घ्यायचं. तो उलटा फिरून 2-3 मिनिटं भाजून घेतोस ना तू? आता फिरव त्याला परत, बघूया. आता फिरवते. तर ते जरा भाजी शिजायला पाहिजे ना. वरती शिजलं ना जरासं ते बटाटा. झालाय. अरे वा, हे सर्व रेडी झाले. कापले आणि परत ते सर्व उलटे सुलटे बघ असे पण भाजून घेतले. म्हणजे ते अजून जरा कुरकुरीत आणि सर्वीकडून भाजून जातील. आणि तुम्ही सुद्धा लास्टला असंच करा, कापा आणि ते सर्व असं. आता भाजी निघाली ना तर त्याला अशी दाबायची आणि सर्वीकडून भाजून घ्या, म्हणजे ते खायला एकदम छान लागते, कुरकुरीत लागते. एकदम रेडी आहेत ना ते बघ. फिरवताना प्रॉब्लेम होतो जरा. ते बघ, म्हणजे सर्वीकडून असे चांगले भाजतील. आता आपले हे झालेत आहे, आता काढून देते. आपले सँडविच छान आहेत काय? एकदम भारी झालेत. आता त्याच्यावर चीज नको ना? हवं. चीज शिवाय कसं सँडविच? चीज भेटत असेल तर एक्स्ट्रा मार्क्स त्याला. असे चीजचा जेव्हा पाऊस पडतो ना सँडविच वरती, तर ते बघण्यासारखं असतं. पाऊस पडतो, चीजचा पाऊस. आणि ते आता गरम गरम आणि त्यामुळे आता त्याच्यावरती चीज मेल्ट होणार. ती रेसिपी एकदम आपली रेडी आहे. आता टेस्टिंगला कोण कोण येतं सांगा. 1 तर मी टेस्ट करणार, 3 तुमच्यासाठी. लवकर या. आपली रेसिपी बघा एकदम इकडे रेडी आहे. आता मी तुम्हाला एक बाईट घेऊन दाखवतो, टेस्ट करूया आपण. आणि 3 तुम्हाला, 1 मला. मग म्हणू नका की तुम्हाला दिलं नाही. जिकडे जास्त चीज आहे ना तिकडे मी पहिला बाईट घेतो. बघा, आतमध्ये ब्रेड आहे असं वाटत पण नाही ना. आणि दिल तिकडे खेळते. पिझ्झा कसा विरघळतो कधी कोणकोणता, तसा. आणि मम्मीचं तिकडे लक्ष का जाते, मग कारण दिल तिकडे एकदम जास्त खेळते. आणि रेसिपीची टेस्ट विचारत तर एकदम बनवण्यासारखीच रेसिपी. म्हणजे घरी अशी एकदा तरी रेसिपी तुम्ही बनवलीच पाहिजे. बघा ते स्टँड हलतंय कारण ते दिल तिकडे खेळते. बघा, ते रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल तर नक्की ट्राय करा. की बनवल्यानंतर आम्हाला कमेंट करा की कशी वाटली तुम्हाला. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा. आणि आता दिल बघा कशी खेळते, एकदम भारी झाले. ही बघा आमची दिल कशी खेळते. काय दिलच्या हातात दाखवा. आज आमच्या दिलच्या अंगात आलेला आहे. आज आमच्या दिलला पिल्लूला आवडलेला आहे. जरा फॅनचा आवाज येईल तुम्हाला. दिल कशी खेळते तू, हात त्याला चाटते तू. पकड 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 पकड, गेली.